केला आणि चैत्र महिन्यामध्ये महाप्रसादासाठी जमलेत. एवढी गर्दी आहे, मंडप पण पूर्ण भरलाय, एवढा मोठा मंडप आहे. सुप्रभात मित्रांनो, सृष्टी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत. तर मित्रांनो, आज आम्ही चाललो आचऱ्यात रामनवमी निमित्त. रामनवमीसाठी जातो. जवळजवळ मला वाटतं आम्ही लहानपणी जाऊ, आता जवळजवळ 10-12 वर्षांनी मी आचऱ्यात चाललो. सृष्टी आणि श्रेयस असत हे पहिल्यांदाच जातात आचऱ्यात. लग्न झाल्यापासून आम्ही गेलेलो आहोत ना आचऱ्यात, कसाला जाऊ. तर यंदा आम्ही बऱ्याच वर्षांनी आचऱ्यात जातो रामनवमीसाठी. तर चला तिथले काही क्षण घेऊया. मंदिरात तर व्हिडिओ वगैरे करून दिला नाही तर तिथे करूया. चला तर आता जाऊया. आम्ही निघालो, रस्त्यावर येलो. मित्रांनो, आम्ही जातो आता आमच्या कालावल पुलाजवळ येलो. सध्या कामामुळे व्हिडिओ बनवू काय भेटणार नाही. आज म्हटलं भरपूर दिवसांनी बनवूया व्हिडिओ. सध्या कामाक जातो, रोज रोज खेकड्याचे तरी काय बनवतलो व्हिडिओ. आणि आपलं धंदोच आमचं खेकड्याचो माशाचो, त्यामुळे व्हिडिओ बनवू भेटणार नाही. आज रामनवमी जातो, थोडा थोडा बनवतो, प्रयत्न करतो. मित्रांनो, आम्ही आता आचऱ्यात गेलो. आचऱ्यात तिट्यावरती इथून समोरून खाली रोड गेलो तो मंदिराजवळ गेलो, रामेश्वर मंदिराकडे. आणि पुढून गेलो तो पण मंदिराकडेच गेलो, पण तिथून मंदिराजवळ गाडी जाता. आणि इथून गेला तर गाडी थोडीशी वरती लागतं आणि नंतर ते पायऱ्या उतरून चलत जाऊ. तर आम्ही आता पुढच्या रस्त्याने जाऊया. चला तर हा आचरा तिटा, हा वरती रस्तो गेलो तो कणकवली, खाली गेलो या साईडला खाली गेलो तो आचरा मंदिर, आचरा बंदर, या साईडला कणकवली आणि सरळ देवगड. तर मित्रांनो, आता आम्ही आचऱ्यात डोंगरेवाडीत येलो. आम्ही मंदिरात नंतर जातलो. मंदिर या साईडला मागे रावला. मंदिरात मग जातलो. होय, आता डोंगरेवाडीत आमच्या घराकडे येलो. आचऱ्यात पण आमचं घर आहे. ते वहिनी काहीतरी करता तुळशीजवळ, साधा वगैरे राहतात. हे आमच्या बाबांच्या मामाचं घर. आता इथे फक्त साळकरच राहतात. म्हणजे माझे मोठे काका इथे राहतात. बघा, हे दोघं चलतात, चढाचं लागता. खाली मळो हा इकडे. आणि या घर आमच्या आचऱ्याचा वरती कुत्र्याने भोकाक घेतल्याने. आता इथून नंतर थोडा वेळ बसतलो, चहा वगैरे पितलो आणि नंतर मग मंदिरात जातलो. वहिनी काय करता तुळशीकडे, फुला काढता. भात घातले नाही, सुकत घातलास गे या उकडा ना. प्रवीण खाय गेलो. हा, आमचं आचऱ्याचं घर, मातीचं घर. आता आम्ही मंदिर जवळ येलो. देव रामेश्वर मंदिर आचरा. मंदिराच्या मागच्या साईडने येलो आम्ही. या साईडला गाडी लावलो. आधी डोंगरेवाडीत गेलेलो, नंतर येताना या साईडला गाडी लावलो आणि त्या साईडने शॉर्टकट वाटा, त्या बाजून आम्ही आता मंदिराच्या इथे येलो. कीर्तन चालू आहे मंदिरात. तर आतमध्ये एंट्री करतो. त्या साईडने पुढं मंदिराचं. सर आता मंदिर परिसरात गेलो आम्ही. बघा, गर्दी भरपूर आहे. मी तुला अमुक नामाचा जप करायला सांगतो. त्या नामाचा तू जप कर.
किती करायचा? आणि ज्यावेळी ही नाथांनी सांगितलेली जपसंख्या पूर्ण झाली त्यावेळी नाथांनी सांगितल्याप्रमाणे नाथ घरी आले. म्हणले आणि नाथांना तिथे दंडवत का म्हणले नाथ महाराज माझ्या मनात जे वाईट विचार होते माझ्या मनामध्ये जी वाईट भावना होती मला काही लोकांनी बरोबर मित्रांनो कीर्तन चालू आहे आता. अर्धा पाऊण तास आता हत्तीचं स्नान झालं आहे हत्ती स्वच्छ झालेला आहे. आता माहूत काय करतो एका त्या आंबाला बांधतो आता आपण येऊन स्नान करून येऊया. आपण स्नानाला काय म्हणेल माहित नाही बघायचं नाही परिस्थिती असली नाही. डोळे बंद करा आणि भगवंताचं नाम घ्या माझ्या बरोबर. श्रीराम जय राम जय श्रीराम जय राम जय जय राम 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 श्रीराम जय राम जय जय मित्रांनो आता राम जन्माची वेळ झाली आहे. आता थोड्याच वेळात राम जन्म होईल. बघूया आपल्याला भेटते का नाही. ते लोक सगळे उभी राहतील त्यामुळे दिसेल सांगू शकत नाही. मेन रस्त्यात उभा आहे. विष्णूने अवतार घेतलेलं कधी बघायला मिळेल. दशरथा दशरथा हे महिन्यामध्ये
चैत्र महिन्यामध्ये शुद्ध नवमीला सूर्य डोक्यावर असताना प्रभू रामचंद्रांनी कौशल्याचा अवतार घेतलेला आहे. सर्वांना अतिशय आनंद झालेला आहे आणि कशी एकमेकांना सांगताय बाळाला पाळणा म्हणूया. जो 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 कुलभूषणा दशरथ
श्रीराम ठेवलेला आहे. रामचंद्र की जय. मित्रांनो आता पालखीला सुरुवात झाली आहे. आता पालखी फिरेल, त्याच्यानंतर महाप्रसाद वगैरे असेल. पालखी चालू होते आता.
बनवलाय बघा, इकडे भात बनवलाय, इकडे खाली महाप्रसाद चालू आहे. हे बघा, हे बघा ही खीर बघा केवढ्या मोठ्या टोपात बनवते. त्या समोर मंडप आहे, तिकडे महाप्रसाद आहे. पण जाऊन बघूया तिकडे, चला. इकडे प्रसाद आहे, सोजी आहे बघा, केवढा मोठा टोप आहे बघा. लोक प्रसाद घेऊन जात आहेत. आणि इकडे महाप्रसादाची हे आहे, चालू आहे महाप्रसाद आहे बघा. भरपूर लोक आहेत. एकदम माडाची झाडं वगैरे आहेत. महाप्रसादासाठी एवढी लोक जमले आहेत. हे बघा, ही सगळी लोक महाप्रसादासाठी जमले आहेत. एवढी गर्दी आहे. मंडप पण पूर्ण भरलाय, केवढा मोठा मंडप आहे. अजून बरीचशी लोक येत आहेत. पण बरीचशी दुकानं पण आले तिकडे. हे बघा, आम्ही आता थोडा फिरतोय. श्रेयस बोलतोय फिरूया थोडं. हे काय घेतलं, काहीतरी बघता घेऊचा म्हणता, बघूया तर. मित्रांनो इकडे सेल लागलाय, कोणती एक वस्तू घेतला तर 20 रुपये. हे बघा, श्रेयसने पण टोपी घेतली. बसता चलत ना. श्रेयसने पण इकडे टोपी घेतली आहे बघा. ती अजून बघते.